नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपलं स्वागत आहे करंट अड्डा मराठी या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती. आणि आजच्या लेक्चरमध्ये आपण पाहणार आहोत 19 ऑक्टोबर 2020च्या चालू घडामोडी आणि त्याचबरोबर त्याच्याशी रिलेटेड जेवढा काही GSचा पोर्शन इम्पॉर्टंट आहे तो देखील आपण इथे कव्हर करून घेतोय. तर बघा, लेक्चरच्या शेवटी ऑल ओव्हर सब्जेक्टच्या जेवढ्या काही इम्पॉर्टंट फॅक्ट्स अँड फिगर्स आहेत त्या देखील आपण इथे पाहणार आहोत. आणि आपण पोलीस भरतीच्या अनुषंगाने टेस्ट सिरीज चालू केलेली आहेत, ज्याच्यापैकी 2 टेस्ट सिरीज आपण घेतलेल्या आहेत. त्याची लिंक जी आहे ती तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही चेकआउट करू शकता. तर बघा, लेक्चरला सुरुवात करण्यापूर्वी जे कोणी चॅनलवरती नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवरती देखील क्लिक करा, जेणेकरून रोज सकाळी 7 वाजता जेव्हा आपलं लेक्चर अपलोड होते तेव्हा तुम्ही ते पाहू शकाल. तर आजच्या सेशनला सुरुवात करण्यापूर्वी आजचा तुमच्यासाठीचा प्रश्न काय आहे ते पाहूयात. नुकतेच अकिताम अच्युतान नंबूद्री यांचे निधन झाले, ते कोण होते असं तुम्हाला विचारलं. बघा, हा जो प्रश्न आहे तो प्रिव्हियस लेक्चरवरती आधारित आहे आणि याचं योग्य उत्तर जे आहे ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मेन्शन करा विद्यार्थी मित्रांनो. तर आजच्या सेशनमधील आपला पहिला प्रश्न काय आहे ते पाहूयात. जागतिक भूक निर्देशांक 2020 मध्ये भारत कितव्या स्थानावर आहे असं तुम्हाला विचारलं. तर बघा, या प्रश्नाचं तुमचं योग्य उत्तर आहे 394. जागतिक भूक निर्देशांक किंवा ज्याला आपण ग्लोबल हंगर इंडेक्स असं म्हणतोय, या ग्लोबल हंगर इंडेक्सनुसार भारत 107 देशांच्या यादीत 94व्या स्थानावरती आहे. तर बघा, जेव्हा तुम्हाला निर्देशांक किंवा इंडेक्सवरती एखादा प्रश्न पडतो तेव्हा त्याच्याशी रिलेटेड जेवढा काही डाटा असतो तो देखील कलेक्ट करत चला, कारण बरेच वेळेला परीक्षेमध्ये ग्लोबल हंगर इंडेक्स किंवा ह्युमन डेव्हलपमेंट इंडेक्स किंवा सस्टेनेबल डेव्हलपमेंट इंडेक्स असे जे काही इंडेक्स असतात त्याच्यावरती प्रश्न पडत असतात. तर असे जे प्रश्न आहेत त्याला तुम्ही स्टार मार्क करून ठेवत चला आणि त्याच्याशी रिलेटेड जेवढे काही इन्फॉर्मेशन तुम्हाला मिळते ती देखील नोट डाऊन करून घेत चला. तर बघा, आता जागतिक भूक निर्देशांक 2020 बद्दल थोडी इन्फॉर्मेशन घेऊयात. बघा, जागतिक भूक निर्देशांक 2020 मध्ये 107 देशांच्या यादीत भारत हा 94व्या नंबरवरती आहे आणि भारताबरोबरच सुदान देखील 94व्या क्रमांकावरती आहे. तर हा इम्पॉर्टंट पॉईंट आहे, त्याला स्टार मार्क करून ठेवा. त्याच्यानंतर बघा, 2019 मध्ये भारत 102व्या नंबरवरती होता, पण ती 117 देशांची यादी होती विद्यार्थी मित्रांनो. तर बघा, 2020 मधील भारताची कामगिरी तुलनेत सुधारलेली आहे, म्हणजे 2019च्या तुलनेत सुधारलेली आहे, पण सध्याची भारताची परिस्थिती जर बघितली तर ती गंभीर असल्याचं म्हटलं जात आहे ग्लोबल हंगर इंडेक्सनुसार. आता बघा, या इंडेक्समध्ये सर्वाधिक भुकेला जो देश आहे तो चाड आहे, जो की लास्ट नंबरवरती आहे, 107 नंबरवरती आहे. आणि सर्वाधिक वरती अव्वल स्थानी आहे बेलारूस, 1 नंबरवरती आहे. तर हे देखील स्टार मार्क करून ठेवा, याच्याशी रिलेटेड परीक्षेला प्रश्न पडले जाऊ शकतात. त्याच्यानंतर बघा, खूप गंभीर स्वरूपातील भूकमारी जी आहे ती चाड, टिमर, लेसेट आणि मॅडागास्कर या देशांमध्ये आहे. त्याच्यानंतर हा अहवाल सादर कोणी केला आहे बघा, हा अहवाल कन्सल्ट वर्ल्ड वाईड ही आयरिश संस्था आहे आणि त्याचबरोबर वेल्ट हंगर हेल्पी ही जर्मन संस्था आहे. या दोन्ही संस्थांनी संयुक्तपणे हा रिपोर्ट जो आहे तो जारी केलेला. तर बघा, या इंडेक्समध्ये कोणते घटक विचारात घेतले जातात किंवा हा निर्देशांक कशावरती आधारित असतोय ते बघा. कमी पोषण, उंचीच्या तुलनेत कमी वजन किंवा 5 वर्षाखालील मुलांच्या उंचीच्या तुलनेत कमी वजन, मुलांची वाढ खुंटणे किंवा एखाद्या देशामध्ये किती कुपोषित बालके आहेत किंवा बालमृत्यूदर किती आहे किंवा 5 वर्षाखालील मुलांचा मृत्यूदर किती आहे, हे सगळेचे सगळे घटक विचारात घेऊन याच्यावरती आधारित हा निर्देशांक सादर केला जातो. तर बघा, या निर्देशांकामध्ये देशांना क्रमांक कसे दिले जातात. एखाद्या देशातील भुकेच्या स्थितीवरून त्या देशांना 0 ते 100 असे गुण दिले जातात आणि त्याच्यानुसार ती क्रमवारी ठरवली जाते. एखाद्या देशाला जर 0 नंबर मिळत असतील तर तो देश या यादीत सर्वोत्तम समजला जातो आणि याचा अर्थ एक प्रकारे त्या देशाची भुकेची स्थितीची काळजी करण्यासारखी गरज नाही आहे, असा त्याचा अर्थ आहे विद्यार्थी मित्रांनो. तर हा ग्लोबल हंगर इंडेक्स जो आहे त्याच्याशी रिलेटेड ही जेवढी काही इन्फॉर्मेशन आहे ती नोट डाऊन करून घ्या, जी तुम्हाला परीक्षेच्या दृष्टिकोनातून इम्पॉर्टंट आहे, त्याचबरोबर तुमच्या नॉलेजसाठी देखील ही इम्पॉर्टंट आहे विद्यार्थी मित्रांनो. तर आपला नेक्स्ट क्वेश्चन काय आहे तो पाहूयात. आंतरराष्ट्रीय गरिबी निर्मूलन दिवस नुकताच कधी साजरा केला गेला असं तुम्हाला विचारलं.
तर बघा या प्रश्नाचं तुमचं योग्य उत्तर आहे 17 ऑक्टोंबर. 17 ऑक्टोंबरला आंतरराष्ट्रीय गरिबी निर्मूलन दिवस किंवा ज्यालाच आपण इंटरनॅशनल डे फॉर द इरॅडिकेशन ऑफ पॉवर्टी असं म्हणतो, तो साजरा करण्यात आलेला आहे. तर बघा हा इम्पॉर्टंट डेशी रिलेटेड क्वेश्चन आहे किंवा दिनविशेषशी रिलेटेड क्वेश्चन आहे. तर अशा जेव्हा क्वेश्चन येतात तेव्हा तुम्हाला त्याच्याशी रिलेटेड 2 महत्त्वाचे पॉईंट लक्षात ठेवायचे असतात. पहिला म्हणजे तो दिवस का साजरा केला जातो किंवा तो दिवस साजरा करण्यापाठीमागचा उद्देश काय आहे आणि त्याचबरोबर त्या वर्षीची त्या दिवसाची थीम काय आहे ते लक्षात ठेवायचं असतं. तर बघा आंतरराष्ट्रीय गरिबी निर्मूलन दिवस जो आहे तो साजरा करण्यापाठीमागचा उद्देश काय आहे बघा. विकसनशील देशामध्ये गरिबी आणि गरिबीच्या निर्मूलनाची जी आवश्यकता आहे त्यावर प्रकाश टाकण्यासाठी हा जो दिवस आहे तो साजरा करण्यात येतो. आणि 2020ची या दिवसाची थीम काय आहे ते लक्षात ठेवा. ॲक्टिंग टुगेदर टू अचीव सोशल अँड एन्व्हायरमेंटल जस्टिस फॉर ऑल ही या दिवसाची थीम आहे. तर एवढे इम्पॉर्टंट पॉईंट्स आहेत या क्वेश्चनशी रिलेटेड जे तुम्हाला लक्षात ठेवायचे आहेत विद्यार्थी मित्रांनो. तर बघा हा जो क्वेश्चन होता तो ऑक्टोबर महिन्यातील दिनविशेषशी रिलेटेड होता आणि जेव्हा आपल्या लेक्चर्समध्ये दिनविशेषशी रिलेटेड प्रश्न पडतात तेव्हा आपण त्या महिन्यातले दिनविशेष पाहत असतो. आपण ऑक्टोबर महिन्यातले दिनविशेष याच्या पूर्वी देखील पाहिलेले आहेत. परत एकदा आपण त्याची रिव्हिजन करूया. बघा 1 ऑक्टोबरला आंतरराष्ट्रीय ज्येष्ठ व्यक्तींचा दिवस साजरा केला जातो आणि हा जो दिवस आहे तो UN कडून साजरा केला जातो आणि 1990 पासून या दिवसाची सुरुवात झालेली आहे. त्याचबरोबर 1 ऑक्टोबरला जागतिक शाकाहारी दिवस देखील साजरा केला जातो. त्याच्यानंतर बघा 2 ऑक्टोबरला आपल्याला सर्वांनाच माहिती आहे गांधी जयंती साजरी केली जाते आणि गांधी जयंतीच्या निमित्तानेच 2 ऑक्टोबरला आंतरराष्ट्रीय अहिंसा दिन देखील साजरा केला जातो. त्याच्यानंतर बघा 5 ऑक्टोबरला जागतिक शिक्षक दिन साजरा केला जातो जो की 1994 पासून सुरुवात झालेली आहे आणि 8 ऑक्टोबरला जो आहे तो भारतीय हवाई दल दिन साजरा केला जातो. तर बघा 9 ऑक्टोबरला जागतिक पोस्टल दिवस किंवा जागतिक पोस्ट ऑफिस दिन साजरा केला जातो. त्याच्यानंतर 10 ऑक्टोबरला जागतिक मानसिक आरोग्य दिन साजरा केला जातो आणि 11 ऑक्टोबरला मुलींचा आंतरराष्ट्रीय दिन साजरा केला जातो. हा दिवस का साजरा केला जातो बघा, महिला सशक्तीकरण आणि मुलींना त्यांच्या हक्काची जाणीव करून देण्यासाठी हा दिन जो आहे तो साजरा करण्यात येतो. त्याच्यानंतर बघा 13 ऑक्टोबरला जागतिक आपत्ती नियंत्रण दिन जो की UN कडून साजरा करण्यात येतो किंवा नैसर्गिक आपत्ती निवारणासाठी संयुक्त राष्ट्रसंघाचा आंतरराष्ट्रीय दिवस साजरा करण्यात येतो. त्याच्यानंतर बघा 15 ऑक्टोबरला ग्लोबल हँड वॉशिंग डे हा दिवस जो आहे तो स्वच्छतेसाठी जागरूकता वाढवण्यासाठी समर्पित करण्यात आलेला आहे. त्याच्यानंतर 15 ऑक्टोबरलाच जागतिक विद्यार्थी दिन साजरा करण्यात येतो. त्याच्यानंतर बघा 16 ऑक्टोबरला जागतिक अन्न दिन साजरा करण्यात येतो. बघा संयुक्त राष्ट्रांच्या अन्न व कृषी संघटनेच्या म्हणजेच FAOच्या स्थापना दिनानिमित्त हा दिवस जो आहे तो 16 ऑक्टोबरला साजरा करण्यात येतो. त्याचबरोबर 17 ऑक्टोबरला आंतरराष्ट्रीय गरिबी निर्मूलन दिन साजरा करण्यात येतो जे आत्ताच आपण पाहिलं. त्याच्यानंतर बघा 24 ऑक्टोबरला संयुक्त राष्ट्र दिन UN कडून UNचा स्थापना दिन जो आहे तो साजरा करण्यात येतो. 1948 पासून या दिवसाची सुरुवात झालेली आहे. आणि तर बघा 31 ऑक्टोबरला राष्ट्रीय एकता दिवस जो की सरदार वल्लभभाई पटेल यांच्या जयंतीनिमित्त साजरा करण्यात येतो. तर हे होते ऑक्टोबर महिन्यातील सर्व इम्पॉर्टंट दिनविशेष जे तुम्ही नोट डाऊन करून घ्या विद्यार्थी मित्रांनो. तर आपला नेक्स्ट क्वेश्चन काय आहे ते पाहूयात. अलीकडे कोणत्या देशातील क्रिकेटपटू उमर गुलने क्रिकेटच्या सर्व प्रकारातून निवृत्तीची घोषणा केली आहे असं तुम्हाला विचारलं. तर बघा उमर गुल जे आहेत ते पाकिस्तानचे आहेत. तर या प्रश्नाचं तुमचं योग्य उत्तर आहे 4 पाकिस्तान आणि यांनी क्रिकेटच्या सर्व प्रकारातून निवृत्तीची घोषणा अलीकडेच केलेली आहे. तर आपला नेक्स्ट क्वेश्चन आहे कोणत्या राज्य सरकारने नुकताच माय टाउन माय प्राईड कार्यक्रम जाहीर केला आहे असं तुम्हाला विचारलं. तर बघा या प्रश्नाचं तुमचं योग्य उत्तर आहे 2 जम्मू आणि काश्मीर. बघा जम्मू आणि काश्मीरमधलं जे वातावरण आहे किंवा एन्व्हायरमेंट आहे ते लोकशाहीला अनुसरून नाही आहे आणि तिथल्या नागरिकांना ज्या काही बेसिक नीड्स आहेत किंवा ज्या काही गरजा आहेत जसं भाजीपाला म्हणा किंवा इंटरनेटच्या सोयीसुविधा आहेत म्हणा, या ज्या बेसिक नीड्स आहेत त्या कुठेतरी अपुऱ्या पडतात किंवा त्यांना मिळत नाही आहेत, प्रॉपर मिळत नाही आहेत. तर तिथे लोकशाही रुजवण्यासाठी आणि घराघरात ज्या काही लोकांच्या बेसिक नीड्स आहेत त्या पुरवण्यासाठी हा जो माय टाउन माय प्राईड कार्यक्रम आहे तो जम्मू आणि काश्मीरचे लेफ्टनंट गव्हर्नर मनोज सिन्हा यांनी हाती घेतलेला आहे किंवा जाहीर केलेला आहे. तर या प्रश्नाचं तुमचं योग्य उत्तर आहे 2 जम्मू आणि काश्मीर. तर बघा जम्मू आणि काश्मीरमध्ये हा कार्यक्रम जो आहे तो सुरू करण्यात आलेला आहे आणि हे आहे मॅपमध्ये जम्मू आणि काश्मीर. तर त्याच्या शेजारील राज्य बघा
पंजाब, हरियाणा, लडाख हा केंद्रशासित प्रदेश आहे. पाकव्याप्त काश्मीर आणि इकडे पाकिस्तान या देशाची सीमा आहे. तर बघा, जम्मू आणि काश्मीरला राज्याचा दर्जा जो मिळाला किंवा केंद्रशासित प्रदेशाचा दर्जा जो मिळाला आहे तो मिळाला 31 ऑक्टोबर 2019ला आणि त्याच दिवशी लडाखला देखील केंद्रशासित प्रदेशाचा दर्जा मिळालेला आहे. राजधानी बघा श्रीनगर आणि जम्मू आहे. तर लेफ्टनंट गव्हर्नर आहेत श्री मनोज सिन्हा. जिल्हे 20 आहेत आणि विधानसभेमध्ये 114, लोकसभेमध्ये 5 तर राज्यसभेमध्ये 4 मेंबर्स आहेत जम्मू आणि काश्मीरचे. बघा, जम्मू आणि काश्मीरच्या कार्यालयीन भाषा पहिल्या 2 होत्या, उर्दू आणि इंग्लिश. त्याच्यानंतर काश्मीरी, हिंदी आणि डोंगरी या 3 भाषांचा नुकताच त्यांच्या कार्यालयीन भाषांमध्ये समावेश करण्यात आलेला आहे. तर हा क्वेश्चन परीक्षेच्या दृष्टिकोनातून इम्पॉर्टंट आहे, ज्याला तुम्ही स्टार मार्क करून ठेवा. त्याच्यानंतर बघा, भौगोलिक स्थिती जर बघायची झाली तर दाजिगम, काझीनाग, किश्तवार आणि सलीम अली राष्ट्रीय उद्यान ही तिथली काही प्रमुख राष्ट्रीय उद्याने आहेत. आणि प्रमुख नद्या जर बघायच्या झाल्या तर त्या आहेत झेलम, तावी, रावी आणि चिनाब. पर्यटन स्थळं जर बघायची झाली तर वैष्णवदेवी, अमरनाथ आणि गुलमर्ग ही तिथली काही प्रमुख पर्यटन स्थळं आहेत विद्यार्थी मित्रांनो. तर आपला नेक्स्ट क्वेश्चन आहे, जागतिक बँकेच्या 102व्या बैठकीत नुकतेच भारतातर्फे कोणी प्रतिनिधित्व केले असं तुम्हाला विचारलं. तर बघा, या प्रश्नाचं तुमचं योग्य उत्तर आहे 4 निर्मला सीतारामन. बघा, केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी जागतिक बँकेच्या 102व्या बैठकीत भारताचं प्रतिनिधित्व केलेलं आहे. आता ही बैठक वर्ल्ड बँकेची होती. तर वर्ल्ड बँकेची स्थापना जी आहे ती 1945ला झालेली आहे. हेडक्वार्टर आहे वॉशिंग्टन DC मध्ये आणि सदस्य देश आहेत 189. तर अध्यक्ष आहेत वर्ल्ड बँकेचे डेव्हिड मालपास आणि MD ज्या आहेत वर्ल्ड बँकेच्या त्या आपल्या भारतीय वंशाच्या अंशुला कांत आहेत. तर यांचं नाव तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे, परीक्षेच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचं आहे. तर आपला नेक्स्ट क्वेश्चन आहे, अलीकडेच भारतीय निवडणूक आयोगाने कोणाला विशेष पोलीस पर्यवेक्षक म्हणून नियुक्त केले आहे असं तुम्हाला विचारलं. तर बघा, या प्रश्नाचं तुमचं योग्य उत्तर आहे 3 मृणाल कांत दास यांना नुकतंच भारतीय निवडणूक आयोगाने विशेष पोलीस पर्यवेक्षक म्हणून नियुक्त केलेले आहे. तर बघा, मृणाल कांत दास जे आहेत ते रिटायर IPS अधिकारी आहेत आणि यांचं काम काय असतं बघा, विशेष पोलीस पर्यवेक्षक यांचं काम काय असतं, जेव्हा निवडणुका जाहीर होतात तेव्हा कायदा व सुव्यवस्थेचा त्या ठिकाणी प्रश्न निर्माण होऊ नये किंवा निवडणुकीदरम्यान सुरळीत कारभार चालावा यासाठी हे विशेष पोलीस पर्यवेक्षक जे आहेत ते नियुक्त करण्यात येतात. तर बघा, आत्ताच बिहारच्या विधानसभेच्या निवडणुका ज्या जाहीर झालेल्या आहेत आणि त्याच दरम्यान यांना विशेष पोलीस पर्यवेक्षक म्हणून निवडणूक आयोगाने नियुक्त केलेलं आहे. बघा, मृणाल कांत दास जे आहेत त्यांनी 2019च्या लोकसभा निवडणुकीत झारखंड आणि मिझोरम सारख्या नक्षली राज्यांमध्ये विशेष पोलीस पर्यवेक्षक म्हणून उत्तम कामगिरी जी आहे ती निभावलेली होती विद्यार्थी मित्रांनो. तर बघा, निवडणूक आयोगाने यांची नियुक्ती केलेली आहे आणि भारतीय निवडणूक आयोग यावरती बरेच वेळेला परीक्षेला प्रश्न पडले जातात. त्याचं कलम काय आहे किंवा मुख्य निवडणूक आयुक्त कोण आहेत असे प्रश्न तुम्हाला बरेच वेळेला परीक्षेला पडले जातात. तर भारतीय निवडणूक आयोगाबद्दल आता थोडक्यात जाणून घेऊया. बघा, भारतीय संविधानानुसार कलम 324 मध्ये भारतीय निवडणूक आयोगाची तरतूद दिलेली आहे. तर स्थापना झालेली आहे भारतीय निवडणूक आयोगाची 25 जानेवारी 1950ला. त्याच दिवशी राष्ट्रीय मतदार दिन जो आहे तो साजरा करण्यात येतो 25 जानेवारीला. हेडक्वार्टर जर बघायचं झालं तर ते आहे नवी दिल्लीमध्ये. आता मुख्य निवडणूक आयुक्त कोण आहेत बघा, सुनील अरोरा हे मुख्य निवडणूक आयुक्त आहेत आणि यांची नियुक्ती कोण करतं बघा, मुख्य निवडणूक आयुक्तांची नियुक्ती जी आहे ती राष्ट्रपतींद्वारा करण्यात येते आणि त्यांचा कार्यकाल बघा, मुख्य निवडणूक आयुक्तांचा कार्यकाल जो आहे तो 6 वर्षे किंवा वयाची 65 वर्षे पूर्ण होईपर्यंत याच्यापैकी जो आधी कार्यकाल कंप्लीट होईल तो त्यांचा कार्यकाळ असतो. आणि निवडणूक आयुक्तांचा जो कार्यकाल आहे तो 6 वर्ष आणि किंवा वयाची 62 वर्षे इतका आहे. तर मुख्य निवडणूक आयुक्त जे आहेत ते 65 वर्ष आणि निवडणूक आयुक्त 62 वर्ष, हे लक्षात ठेवा तुम्ही. त्याच्यानंतर बघा, निवडणूक आयुक्त जे आहेत ते राजीव कुमार आहेत आणि सुशील चंद्रा आहेत. आणि कोणत्या निवडणुका घेतल्या जातात बघा यांच्याद्वारे, लोकसभा, राज्यसभा, विधानसभा, विधान परिषद, त्याचबरोबर राष्ट्रपती आणि उपराष्ट्रपतीची निवडणूक जी आहे ती यांच्याद्वारे घेतली जाते विद्यार्थी मित्रांनो. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आपल्या करंट अफेअर्सच्या सिरीजमध्ये आपण तुमच्या परीक्षेच्या दृष्टिकोनातून इम्पॉर्टंट करंट अफेअर्स तर पाहतोच, पण त्याचबरोबर त्याच्याशी रिलेटेड जेवढा काही GSचा पोर्शन इम्पॉर्टंट आहे तो देखील कव्हर करून घेतो.
तर आपल्या लेक्चरमधील इन्फॉर्मेशन जर तुम्हाला युजफुल वाटत असेल किंवा त्याचा जरा जरी तुम्हाला बेनिफिट होत असेल तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा आणि त्याचबरोबर हा जो व्हिडिओ आहे तो तुमच्या फ्रेंड्ससोबत शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील याचा फायदा होईल. तर आपला नेक्स्ट क्वेश्चन काय आहे तो पाहूयात. नेक्स्ट क्वेश्चन जो आहे तो बुक अँड ऑथरवरती रिलेटेड आहे. तर बघा, अलीकडे कोणाचे द बॅटल ऑफ बिलॉंगिंग पुस्तक प्रसिद्ध झाले आहे असं तुम्हाला विचारलं. तर बघा, द बॅटल ऑफ बिलॉंगिंग जे बुक आहे ते शशी थरूर यांचं आहे. तर या प्रश्नाचं तुमचं योग्य उत्तर आहे 4, शशी थरूर. आणि हे जे पुस्तक आहे ते राष्ट्रवादावरती आधारित आहे. तर आजच्या सेशनमधील आपला लास्टचा क्वेश्चन काय ते पाहूयात. नुकतेच कोणत्या देशाने INS सिंधुवीरला कोणत्या देशाला भाडेपट्ट्यावर देण्याची घोषणा केली आहे असं तुम्हाला विचारलं. तर बघा, INS सिंधुवीरला भारताने म्यानमार या देशाला भाडेपट्ट्यावर देण्याची घोषणा केलेली आहे. तर या प्रश्नाचं तुमचं योग्य उत्तर आहे 3, म्यानमार. बघा, INS सिंधुवीर जे आहे ते नौदलात 1988ला सामील झालेली होती आणि त्याचा वेग जो आहे तो आहे 10 नॉट्स इतका. तर बघा, कालच्या लेक्चरमध्ये आपण केंद्रीय पीक संशोधन केंद्र कोणत्या ठिकाणी आहेत ते पाहिलेलं होतं आणि आजच्या लेक्चरमध्ये आपण भारतातील महत्त्वाची ठिकाणे कुठे आहेत ते पाहणार आहोत. तर बघा, याच्याशी रिलेटेड तुम्हाला पोस्ट ऑफिसच्या ज्या जागा आहेत किंवा पोस्ट ऑफिसच्या ज्या भरती आहेत त्याच्यामध्ये प्रश्न विचारले जातात, ग्रामसेवकमध्ये असे प्रश्न विचारले जातात, तलाठीसारख्या एक्झाममध्ये असे प्रश्न विचारले जातात आणि हे जे क्वेश्चन आहेत ते डिरेक्टली विचारले जातात तुम्हाला. तर आता भारतातील महत्त्वाची ठिकाणे कोणती आहेत ते पाहूया. बघा, सुवर्ण मंदिर जे आहे ते अमृतसर या ठिकाणी आहे. तर साबरमती आश्रम जे आहे ते अहमदाबादमध्ये येतं. त्याच्यानंतर बघा, लाल किल्ला जो आहे तो आग्र्यामध्ये येतो आहे आणि महात्मा गांधी मेमोरियल जे आहे ते कन्याकुमारी या ठिकाणी आहे. तर बघा, कातळ्याच्या वस्तू या कानपूरमध्ये मिळतात आणि कोडाई कॅनॉल हे थंड हवेचं ठिकाण देखील महत्त्वाचं आहे. त्याच्यानंतर बघा, कोणार्कचं सूर्यमंदिर प्रसिद्ध आहे आणि गंगेचा उगम जिथे होतो ते ठिकाण आहे गंगोत्री. त्याच्यानंतर बघा, चंदीगड ही पंजाब व हरियाणाची संयुक्त राजधानी आहे विद्यार्थी मित्रांनो. त्याच्यानंतर जंतर मंतर वेधशाळा जी आहे ती जयपूर या ठिकाणी आहे आणि मोती महल जो आहे तो जोधपूरमध्ये आहे. त्याच्यानंतर बघा, डलहौसी हे थंड हवेचं ठिकाण आहे, प्रसिद्ध आहे खूप पर्यटनासाठी. त्याच्यानंतर 52 दरवाजांचं शहर म्हणून औरंगाबादला ओळखलं जातं आहे. बघा, मध्यवर्ती वसलेलं शहर नागपूर आहे आणि मुंबई हे नैसर्गिक बंदर आहे विद्यार्थी मित्रांनो. त्याच्यानंतर 7 टेकड्यांवर वसलेलं शहर म्हणून नाशिक प्रसिद्ध आहे आणि त्याचबरोबर महात्मा गांधीजींचं जे जन्मस्थळ आहे ते आहे पोरबंदर आणि हैदराबादमधील चारमिनार देखील खूप प्रसिद्ध आहे. तर एवढे इम्पॉर्टंट महत्त्वाची ठिकाणं आहेत जी तुम्हाला पोलीस भरती किंवा सरळ सेवेच्या एक्झाममध्ये विचारली जातात, जे तुम्ही नोट डाऊन करून घ्या, त्याचबरोबर स्टार मार्क करून ठेवा. तर आजचं सेशन संपण्यापूर्वी तुमचा लास्ट डे क्वेश्चन काय होता ते पाहूयात. अलीकडे पुढील 2 वर्षे ISAचे अध्यक्ष म्हणून कोणाला निवडले गेले आहे असं तुम्हाला विचारले. तर बघा, ISA म्हणजेच इंटरनॅशनल सोलार अलायन्स आणि याचे अध्यक्ष म्हणून भारताला पुढील 2 वर्षासाठी निवडलं गेलेलं आहे. तर उपाध्यक्ष फ्रान्स म्हणून निवडलं गेलेलं आहे. तर आजचं आपलं लेक्चर इथंच संपत आहे विद्यार्थी मित्रांनो. आजचं लेक्चर तुम्हाला कसं वाटलं हे कमेंट बॉक्समध्ये नक्की मेन्शन करा. त्याचबरोबर आपले व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. त्याचबरोबर बेल आयकॉनवरती देखील क्लिक करा, जेणेकरून चॅनलच्या कोणत्याही अपडेट तुम्ही मिस करणार नाही. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.